Students, this is activity 41 of Bridge Course of Standard 7th. इयत्ता 7वीच्या सेतू अभ्यासक्रमाची ही 41वी कृती. Let's see the learning outcomes or competency statements of this activity. First, reads aloud using proper pause, pace and volume. वाचन करताना आवाजाचा योग्य चढ उतार, वेग आणि थांबा या सगळ्यांचा योग्य वापर करून वाचन करणे. देन सेकंड, रीड्स टू सीक इन्फॉर्मेशन फ्रॉम नोटीस बोर्ड, चार्ट्स, टेबल्स अँड अदर ग्राफिक प्रेझेंटेशन्स. सूचना फलक, तक्ते, सारणी किंवा आलेख स्वरूपातील सादरीकरण याच्यातून माहिती मिळवण्यासाठी वाचन करणे. देन रीड्स इन ऑर्डर टू ऑब्टेन इन्फॉर्मेशन, माहिती मिळवण्यासाठी वाचन करता येणे. अँड लास्ट वन, रेफर्स टू डिक्शनरी अँड प्रिंटेड अँड इलेक्ट्रॉनिक रेफरन्सेस मटेरियल्स टू चेक मिनिंग्स, स्पेलिंग्स अँड युसेज. शब्दांचा वापर, त्यांचे स्पेलिंग आणि त्याचा अर्थ शोधण्यासाठी छापील किंवा इलेक्ट्रॉनिक रेफरन्सेसचा वापर करता येणं म्हणजे ऑनलाईन डिक्शनरी किंवा प्रिंटेड डिक्शनरी याचा वापर करता येणं. सो दीज वेर द ऑब्जेक्टिव्स ऑफ दिस activity. Now there are certain instructions for students. Let's see what are those instructions. First, read the lesson 4.2 Molai's Kathoni Standard 6th textbook, page number 83 to 86, पान क्रमांक 83 ते 86 इयत्ता 6वीच्या पुस्तकातील मोलाईज कठोनी हा पाठ वाचणे. Then second, underline the new or difficult words they find during reading. वाचताना तुम्हाला नवीन किंवा अवघड वाटणाऱ्या शब्दांखाली अधोरेखित करा. Then third, find out the pronunciation and meaning of these words with the help of their teachers, parents, or if possible, then use dictionary on their own. You may use online dictionary too. आणि ज्या शब्दांखाली तुम्ही अंडरलाईन करणार म्हणजेच जे कठीण किंवा नवीन शब्द आहेत त्यांचा अर्थ तुमचे शिक्षक, पालक किंवा इतर कोणाकडून माहिती करून घ्या आणि शक्य असल्यास डिक्शनरीचा वापर करा आणि ऑनलाईन डिक्शनरी किंवा मोबाईल डिक्शनरी तुम्ही वापरली तरी चालेल. 4. ट्रान्सलेट द लेसन विथ द हेल्प ऑफ डिक्शनरी, पॅरेंट्स अँड युअर टीचर्स. शिक्षक, पालक आणि डिक्शनरी यांच्या साहाय्याने या पाठाचं ट्रान्सलेशन करा मराठीमध्ये. अँड लास्ट वन, कंप्लीट द गिवन ॲक्टिव्हिटी आफ्टर युअर रीडिंग. आणि तुमचं वाचन झाल्यानंतर दिलेले ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. देन द नेक्स्ट पार्ट इज लर्निंग ॲक्टिव्हिटी. नाव रीड द फॉलोइंग चार्ट अँड फ्रेम ॲज मेनी सेंटेन्सेस ॲज यू कॅन. या ठिकाणी सूचना ही दिलेली आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी चार्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये पार्ट फर्स्ट अँड पार्ट 2 हे दिलेलं आहे. फर्स्ट पार्टमध्ये आय, ही, शी, वी, यू, जडाव, दे, बॉईज, गर्ल्स हे शब्द दिलेले आहेत. ॲक्च्युली दे आर द सब्जेक्ट्स. आणि पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला वेगवेगळे वाक्य दिलेले आहेत आणि हे दोन्ही कॉलमचा वापर करून जास्तीत जास्त वाक्य या ठिकाणी तुम्हाला तयार करायला सांगितलेली आहेत. फॉर एक्झाम्पल त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि मी पण फॉर एक्झाम्पल काही सेंटेन्सेस तयार केलेले आहेत. ते बघा आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त वाक्य तयार करा. सो द सेंटेन्सेस आय हॅव मेड दे आर: आय वॉज सिम्पली हॉरिफाईड, ही वॉज सिम्पली हॉरिफाईड, शी वॉज सिम्पली हॉरिफाईड, इट वॉज सिम्पली हॉरिफाईड, जडाव वॉज सिम्पली हॉरिफाईड. नाव these examples I made, but they have given already examples and they are: I saw a terrible sight, he saw a terrible sight, she saw a terrible sight, we saw a terrible sight, Jadav saw a terrible sight, they saw a terrible sight, and we can add the girls saw the terrible sight. Now one thing you will have to understand that एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायला हवी ती अशी की आपण जे सब्जेक्ट्स आहेत ते सब्जेक्ट्स आपण घेऊन पुढच्या कॉलममधलं जे वाक्य आहे ते एकच वाक्य आपण सगळ्या सब्जेक्टसोबत अप्लाय करून बघायचं आहे आणि ज्याच्यासोबत ते वाक्य
योग्य पद्धतीने फिट बसलं ते आपण लिहायचं आहे. म्हणजे आपण असे बरेच वाक्य तयार करू शकतो. सगळे सब्जेक्ट घेऊन त्याला पुढच्या कॉलममधलं एक एक वाक्य आपण अप्लाय करून बघायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही सहज जास्तीत जास्त वाक्य तयार करू शकतात. देन द नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज सॉल्ट ॲक्टिव्हिटी ऑर डेमो अँड यू हॅव गिवन द एक्झाम्पल्स ऑफ द सेंटेन्सेस. जी वाक्य आपण आत्ता वाचलीत, आत्ता पाहिलीत, तीच वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत बघा. आय सॉ अ टेरेबल साईट, ही सॉ अ टेरेबल साईट, जडाव सॉ, इथं जाधव दिलेला आहे, जाधव सॉ अ टेरेबल साईट. म्हणजे फक्त सब्जेक्ट चेंज केलेले आहेत पहिल्या कॉलममधले, दुसऱ्या कॉलममधलं वाक्य तेच ठेवलेलं आहे. आणि आपण असे जवळपास जेवढे सब्जेक्ट असतील आणि जेवढे त्या दुसऱ्या कॉलममध्ये वाक्य दिलेले असतील त्या दोघांचा गुणाकार केला, समजा 7×42 ते 49 वाक्य आपण सहज तयार करू शकतो. देन द नेक्स्ट पार्ट इज प्रॅक्टिस. रीड अलाउड द meaningful sentences that you have framed. You may change the words from both the column, add other examples from the text or on your own and frame more meaningful sentences. आता आपण आत्ता जी वाक्य वाचलीत ती एक्झाम्पल आपण या ठिकाणी पण लागू करू शकतो. तेच एक्झाम्पल या ठिकाणी वाचायचे आहेत. त्यानंतर पहिल्या कॉलममधले आणि दुसऱ्या कॉलममधले शब्द बदलूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी वाक्य तयार करू शकतात. पण सब्जेक्ट जे आहेत आय, वी, यू, ही, शी, इट, दे किंवा एखाद्या मुलाचं किंवा माणसाचं नाव किंवा एखाद्या मुलीचं किंवा स्त्रीचं नाव त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात. आणि जे पुढच्या कॉलममधले जे काही या ठिकाणी दिलेले वाक्य आहेत त्याच्याऐवजी तुम्ही दुसरे वाक्य पण घेऊ शकतात. फॉर एक्झाम्पल आता या ठिकाणी मी पण 2 कॉलम केलेले आहेत आणि तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला दोन एक्झाम्पल्स करून दाखवणार आहे की सर्व सब्जेक्ट घेऊन आणि पुढच्या कॉलममधलं एक वाक्य घेऊन आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7 सेंटेन्सेस एकसारखेच तयार करणार आहोत. सब्जेक्ट 7च्या 7 घेऊन आणि पुढच्या कॉलममधलं एक वाक्य घेऊन. लेट्स सी इट. आय कॅन रीड अ स्टोरी, वी कॅन रीड अ स्टोरी, यू कॅन रीड अ स्टोरी, ही कॅन रीड अ स्टोरी, she can read a story, it can read a story, and they can read a story. And now another example. I played well, we played well, you played well, he played well, she played well, it played well, and they played well. In this way we can make maximum sentences using this trick. अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त एक्झाम्पल्स तयार करू शकतो. Then the next part is एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी और पॅरलल ॲक्टिव्हिटी और रीइन्फोर्समेंट. पूरक कृती काय दिली बघा. फर्स्ट, रीड द लेसन अगेन अँड अंडरलाईन द वर्ब्स. तुम्ही मोलाईच कठोणी हा लेसन पुन्हा वाचायचा आहे आणि जेवढे काही वर्ब म्हणजे क्रियापद आहेत त्यांच्या खाली अंडरलाईन करायचे आहे. सेकंड, वॉच द लेसन ऑन यूट्यूब. सर्च मोलाईच कठोणी अ स्टोरी ऑफ जडाव पेयंग. लिसन इट अगेन, रीड अँड रिपीट. ही स्टोरी यूट्यूबवर बघायची आहे. अँड इफ यू वॉन्ट टू वॉच द व्हिडिओ, आय हॅव ऑलरेडी मेड दिस व्हिडिओ युनिट 4.2 मोलाईच कठोणी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी बनवलेला आहे. तुम्ही तिथून पण बघू शकतात. अँड थर्ड वन, प्रिपेअर अ पोस्टर ऑन प्लांट ॲट लिस्ट 2 ट्रीज ईच. किमान प्रत्येकाने 2 झाडं तरी लावली पाहिजेत याच्यावर एक पोस्टर तयार करा. आय हॅव मेड इट फॉर एक्झाम्पल. मी हे बनवलं आहे बघा. From this poster, I have given a message. If you want to save our earth, then plant at least 2 plants to breathe. म्हणजे जर तुम्हाला श्वास घ्यायचा असेल तर किमान 2 झाडं तुम्ही लावली पाहिजेत आणि पुढच्या पिढीसाठी तर हे केलंच पाहिजे. नाहीतर ऑक्सिजनसुद्धा तुम्हाला श्वास घ्यायला पुरेसा राहणार नाही. द नेक्स्ट पार्ट इज इव्हॅल्युएशन अँड यू हॅव गिवन अ लिंक टू सॉल्व द क्विज. या ठिकाणी तुम्हाला एक लिंक दिली आहे गुगल फॉर्मची. त्या लिंकवर जाऊन विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या, सबमिट करा. तुमचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. सो दिस इज द इव्हॅल्युएशन ऑन दिस ॲक्टिव्हिटी. द नेक्स्ट पार्ट ऑफ द ॲक्टिव्हिटी इज दीक्षा व्हिडिओ और ई कंटेंट अँड यू हॅव गिवन रीड टू मी फ्री ॲप लिंक गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र. देन
you have given again Diksha app link. There is a video on Molai's Katoni. You can watch that video. Again, you have given the 6th standard English activities and guidance videos link and Google quiz about framing the meaningful sentences. अर्थपूर्ण वाक्य कशी तयार करायचीत याबाबतची प्रश्नावली त्याची पण लिंक तुम्हाला दिलेली आहे. सो दिस वॉज द ई कंटेंट फॉर द ॲक्टिव्हिटी. या कृतीसाठी दिलेलं हे ई कंटेंट या ठिकाणी होतं. देन द लास्ट पार्ट ऑफ द ॲक्टिव्हिटी दॅट इज माय टेक अवे ऑर टुडे आय लर्न्ड ऑर लर्नेड. आपण आज काय शिकलो? सो फर्स्ट आय कॅन रीड द लेसन. मी पाठ वाचायला शिकलो. देन सेकंड आय कॅन रीड द चार्ट अँड फ्रेम द मिनिंगफुल सेंटेन्सेस. तक्ता वाचून त्या तक्त्यावरून मी अर्थपूर्ण वाक्य तयार करू शकतो. सो इन दिस वे वी हॅव लर्नेड ऑर वी हॅव लर्न्ड द ॲक्टिव्हिटी अँड वी हॅव फिनिश्ड द ॲक्टिव्हिटी हिअर.